लक्ष्मण आबा पवार गाव खेडबोसे तालुका पंढरपूर 1999 पासून रस्ता माझा महसूल अधिकाऱ्याने म्हणजे तालुका दंडा अधिकाऱ्याने मला निकाल दिलेला आहे पहिला. त्यानंतर 18 मध्ये रस्ता रामचंद्र यादव पवार यांनी 6 फूट रस्ता मोडला आणि 6 फूट आमचा रस्ता तसाच आहे. तर त्या 6 फुटाकरता आम्ही त्याने 5 प्रमाणे आम्ही रस्ता तहसीलकडे परत दाखल केलं आणि 22 मध्ये रस्ता परत आम्हाला निकाल झाला. तेव्हापासून आम्ही तहसीलकडे आबतोय की रोज हेल्पडे करून जमलो किंवा त्याने स्टेजला परत प्रांतसाहेबाने ते स्टेबी आम्ही उठवलो आहे. मुंबई हायकोर्टातून 17-2 आणला परत तहसीलकडे गेलो अजून 3-2 3-3 तरी तहसीलदार साहेब काय सांगतात की मी नायब तहसीलदार तुम्ही हायकोर्टात गेला आहे तुम्ही हायकोर्टातच ऊस घालवा. सध्या माझा 1-2 एकर ऊस शेतीत आहे. 15 क्विंटल ऊस तुटून पडलेला 4 महिने झाला आहे आणि 1/2 एकर ऊस झालेला तो पण तसा आहे. मी लोकल जनावर चाऱ्याकरता लोकल देऊन टाकला तो ऊस. तर माझी सर्व उपजीविका की पोट भरण्याची साधन ऊसावर आहे. माझं मला शिक्षण आहे. माझा मुलगा MPSC करतो. तो मुलगा सध्या घरी आहे. आमची भूमिका एकच आहे की नायब तहसीलदार मनोज सोत्री साहेब यांना सस्पेंड करावं आणि हौशेकर साहेब आणि बेलेकर साहेब आणि माझं 120 टनाची भरपाई मला मिळावी. माझा रस्ता खुला करून माझ्या शेतापर्यंत मिळावा. किती रुपये नुकसान झालं? माझे कमीत कमी साधारण 3 लाख रुपये नुकसान सध्या चालू आहे. आत्ताच तुम्ही प्रांताधिकाऱ्यांशी बोललात ना, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? त्यांच्याबद्दल काय मला खोटे आश्वासन देतात आणि ते काय म्हणतात मला सर स्पष्ट. आता आश्वासन देतात की बाबा तुम्हाला पत्र देतो आणि तिथं गेल्यानंतर काय पत्र देत नाहीत. जरी दिलं तरी सुद्धा ते अन्याय माया करतात. किंवा मायापाशी यायच नाही सरळ म्हणजे तुम्ही हायकोर्टात गेला हायकोर्टात ऊस घालवा अशी काय पद्धत आहे का अधिकाऱ्याची की बाबा हायकोर्टात ऊस घालवण्याची? मग तुम्ही कशाला आहे? आणि परत स्पष्ट सांगतात तुमचं गावातलं पाणी नाही गावात मिटवा. आम्ही गावातलं पाणी गावात मिटत असलं तर आम्ही तुमच्याकडे आलो नसतो नाही. तर किंवा अधिकारी कशाला नेमले असतील? काल तुम्ही उपजिल्हाधिकारी मॅडमना निवेदन दिलं. त्यांचं म्हणणं काय याबद्दल? त्यांचं म्हणणं त्यांनी समाधान भुटील साहेबांनी फोन करून सांगितलं की ह्यांचा रस्ता खुला करून द्या की बाबा ह्यांचा स्टे उठलेला आहे स्टेज काय अडचण नाही. मग त्यांनी मला आता परत फोन केला की बाबा तुम्ही या गावाकडं आम्ही शुक्रवारी मी तुमचं नियोजन आम्ही काय तर हे करू बघूया पण आमचं तुम्ही ऐकून एक वेळेस या. जर आमचा आज जर निर्णय हा होत नसेल किंवा 2 दिवसात तुम्ही जाणार का गावाकडे? आता नाही जाणार नाही. आमचं मागण्या मान्य होत तर आम्ही जाणार नाही. का बरं जाणार नाही? मग तरी हे म्हणायला लागले तुम्ही काय जाणार नाही? नाही काय ते आमचं कामच करत नाही तर आमच्या अन्याय करते नाही ते बोलते सरळ सांगते तुम्ही यायच नाही तर म्हणून आता बोलवायला लागलेत ना. पण रस्ता जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडत नाही. आणि जर समजा ह्यांनी नाही निर्णय घेतला तर आम्ही शेवटी अजिंठा मैदानावर जाणार आहे मुंबई. आमच्या मागण्या मान्य व्हावेत आणि ही 3 अधिकारी आणि ही 5 म्हणजे शेतकरी त्यांची अटकच झाली पाहिजे यांना सगळ्यांची. 5 शेतकऱ्यांची अटक आणि 3 सस्पेंड हे आमच्या मान्य मागण्या मान्य करू.